हॅलो, इसम क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर चला आज आपण नवीन रेसिपी बनवणार आहोत। तर इथे मी घेतलेले आहे पोथीचे पानं, असे स्वच्छ धुवून घ्यायचे। मी 5-6 पोथीचे पानं घेतलेले आहेत। हे स्वच्छ असे छान धुवून घेतलेले आहे, ते बघू शकता। तर चला त्याच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे आपण 1 वाटी बेसन पीठ, 1 चमचा लाल तिखट, पाऊण चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ। तर असं आज आपण याचा आता हे असं पेस्ट करून घ्यायची आहे बेसन पिठाची। आणि आता आपण हे पानं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। इथे मी कढईमध्ये पाणी ठेवून घेतलेलं आहे। हे पाण्याला उकळी येऊ द्यायची। नंतर आपण त्याच्यावर हे चाळून ठेवणार आहोत। ह्या चाळणीला असं तेल लावून घ्यायचं आहे। तर चला आता आपण याला पीठ लावून घ्यायचं आहे। हे पोथीच्या पानाला हे अशा पद्धतीने पीठ लावून घ्यायचं आहे। इथे बघू शकता पूर्ण पानाला आपण असं पीठ लावून घेणार आहोत, हे अशा पद्धतीने। इथे बघू शकता आपण असं छान तेल लावून घेतलेलं आहे चाळणीला। आणि आपण हे पोथीच्या पानाला पण असं पीठ लावून घेतलेलं आहे बेसन पीठ। इथे बघू शकता याच्यावरच आता आपण असं हे दुसरं पान ठेवणार आहोत आणि याला पण असं छान असं बेसन पीठ लावून घ्यायचं आहे। इथे बघू शकता हे अशा पद्धतीने पातळ लावायचे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशा पद्धतीने। तर अशा छान आपल्या वड्या तयार होतात। याच्यामध्ये आपण साधं 2-3 साहित्यामध्येच हे पटकन रेसिपी पोथीच्या पानाच्या वड्या तयार होतात। इथे बघू शकता मी जास्त घट्ट पण नाही केले, जास्त पातळ पण नाही, असं मध्यम आकाराने भिजवून घ्यायचं आहे बेसन पीठ आणि असं छान लावून घ्यायचं आहे। इथे बघू शकता एकदम आपल्या आळूच्या वड्या अशा छान अशा चविष्ट होतात। इथे बघू शकता आपलं पाणी आता उकळून झालेलं आहे। याच्यात मी चाळणी ठेवलेली आहे, हे वाफेने छान अशा शिजून जातील। आणि इथे आता आपलं बेसन पीठ लावून झालेलं आहे, इथे बघू शकता। तर इथे अशा आपण याला याला असं वळवून घ्यायचं आहे, हे अशा पद्धतीने। हे बघा, तर इथे बघू शकता आपण अशा चाळणीमध्ये टाकून घेतलेलं आहे बेसन पीठ लावून। आता याला पण थोडं वाफेवर कमी गॅस करून वाफेवर होऊ द्यायचं, याला झाकून ठेवायचं आहे 10-15 मिनटं, 5 मिनटं। तर इथे बघू शकता असे छान वाफून झालेलं आहे। आपण दुसरी बाजू पलटून टाकायची आहे, हे अशा पद्धतीने, म्हणजे दोन्ही साईडने आपले वाफ व्हायला पाहिजे ती। हे बघा किती छान असे वाफून झालेले आहे। याला उलटी करून टाकायची, उलट्या बाजूने खालची बाजू वर करायची आणि वरची बाजू खाली करायची, अशा पद्धतीने। तर सगळं आपण अशा आळूच्या वड्या ह्या अशा पलटून घेणार आहोत। हे बघा अशा छान वाफून झालेल्या आहेत। ह्या तुम्ही अशा साध्या पण वाफून पण खाऊ शकता, वाफून पण अशा छान लागतात ह्या वड्या। आणि तुम्ही तळून पण खाऊ शकता। 5-10 मिनिटे झाकण असंच राहू द्यायचे, म्हणजे ते वाफून तयार होतील। तर इथे बघू शकता अशा छान आपल्या वड्या वाफून झालेल्या आहे। ह्या 5-6 मिनिटामध्येच वाफून तयार होतात, इथे बघू शकता। तर छान अशा आपल्या वड्या अशा तुटत आहेत, हे बघा। तुटल्या की समजून घ्यायचे की आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत। तर आता याला आपण थंड होऊ द्या आणि नंतर याला आपण कट करून घेणार आहोत, कापून घेणार आहोत। तर इथे बघू शकता आपण अशा छान पोथीच्या पानाच्या वड्या ह्या अशा वाफवून घेतलेल्या आहेत आणि अशा छान अशा कट करून घ्यायच्या आहेत। तर चला आता आपण याला तळून घेणार आहोत। याला बघू शकता कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, 2-3 चमचे तेल घ्यायचं आहे। आणि इथे बघू शकता तेल आपलं तापून झालेलं आहे। तर आपण 2-4 अशा जेवढ्या मावतील तेवढ्या वड्या टाकून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या। छान लागतात ह्या वरण भातासोबत, पोळीसोबत, किंवा तुम्ही खिचडीसोबत पण खाऊ शकता किंवा नुसत्या पण खाऊ शकता। तर अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की पोथीच्या पानाच्या वड्या करून बघा। माझी रेसिपी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। बघू शकता अशा छान आपल्या पोथीच्या पानाच्या वड्या तयार होतात। अशा खरपूस तळून घ्यायच्या आहे अशा पद्धतीने, ते बघू शकता।